की भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सर्व नगरसेवकांना घेऊनच त्या नगर प्रवेश करायचा आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या तीन तारखेला त्या प्रवेशाचे तुम्ही सगळेजण साक्षीदार व्हाल या चाळीसगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रगतीसाठी मी कटिबद्ध आहे भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे सुरभं सकल वीरभीर प्रतिबलयो व्रत धर्मपालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा धीर पुरुषाभों शकर्ता रक्षकासुरथं सकल वीरभिधिबीरने शूराधि शूरनि धीराधिधीरने रक्षाधि रक्षे शौर्याधि शौर्ये देवा